कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे जय श्री राधे गोविंदा राधे गोविंदा राधे गोविंदा जय श्री राधे गोविंदा जय श्री गौरनिताई जय श्री गौरनिताई जय श्रील प्रभुपाद जय श्रील प्रभुपाद। हरे कृष्णा हरि बोल। हरे कृष्णा हरि बोल। हरे कृष्णा हरि बोल माता जी। हरे कृष्णा। हरे कृष्ण माताजी। आता आपण 6वा अध्याय थोडासा कालचा उरला होता तो भाग करतोय, पण आता त्याच्या अगोदर मी तुम्हाला प्रश्न विचारते की अष्टांग योगामध्ये ती 8 अंग कोणती आहेत? कोणी सांगू शकेल का मला? सगळी सांगितली नाही तरी एक 4-5 तरी लक्षात आहेत का तुमच्या? मला हात वर करा आणि बोला. अष्टांग योग। मनीषा माताजी। नमस्कार माताजी। यम नियम आहार, यम नियम आसन आहार प्रत्याहार प्राणायाम समाधी ध्यान धारणा धारणा ध्यान समाधी असं. ध्यान धारणा समाधी. बरं, परत एकदा कोणाला सांगायचंय? कोण सांगणार आहे? सगळे 8ही प्रॉपर सिक्वेन्स मध्ये? पल्लवी माताजी बोला.
यम, हा नियम, आसन, प्राणायाम, बरोबर, प्रत्याहार, धारणा, करेक्ट. ध्यान आणि समाधी. धारणा, ध्यान आणि समाधी, बरोबर. तर आता अर्जुनानी हा अष्टांग योग ऐकल्यावर त्यांनी काय सांगितलं कृष्णाला? हात वर करा. माताजी परत रिपीट कराल का प्रश्न? हो, आता हा अष्टांग योग, यम, नियम, आसन, प्राणायाम वगैरे हे सगळं ऐकल्यानंतर 8 अंग ऐकल्यानंतर अर्जुनाची प्रतिक्रिया काय झाली? काय म्हणाला तो कृष्णाला? पल्लवी माताजी फक्त हात वर करतायत आणि कोण का नाही बोलत आहे? बोला बरं. काय अर्जुनाने सांगितलं कृष्णाला? बरं पल्लवी माताजी बोला. मन हे खूप चंचल आहे, अशांत आहे, जिद्दी आहे आणि बलवान आहे, तर मी त्याला वश करू नाही शकत. हे मला पॉसिबल नाही अष्टांग योग करणं. हा, मन खूप चंचल आहे, अशांत आहे, बलवान हट्टी आहे, त्याच्यामुळे मी मनाला नियंत्रित करू शकत नाही असं सांगितलं. इथपर्यंत आपलं झालं होतं. आता पुढचा भाग आपण बघूया. त्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग चालू करते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओम विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता 6वा अध्याय आपण बघितलं की अर्जुनाला ध्यान योग आवडला नाही. सर्वप्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता समजावून सांगायचा प्रयत्न करते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण इकडनंच साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे श्रील प्रभुपाद कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता लिहून ठेवली, इस्कॉन मंदिरांची स्थापना केली, अनेक शिष्य केले की जे कृष्ण नामाचा प्रसार करतात. जर त्यांनी इस्कॉनची स्थापना केली नसती तर हा उपक्रम घडला नसता. बघा किती ते छान दिसतायत ना प्रभुपाद, खूप संतुष्ट, खूप आनंदी आणि मनापासून हसतायत. म्हणजे मनापासून अगदी जी त्यांची स्माईल आहे ना, कुठेही अशी ती आर्टिफिशियल अशी नाही वाटत आहे. तर बघा किती म्हणजे हे जेव्हा आपण कृष्ण नामात राहतो, कृष्णाशी कनेक्टेड राहतो, तेव्हा असा आपल्याला आनंद मिळतो.
त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी आणि प्रेमा माताजी, नामानिष्ठ प्रभूजींनी हा उपक्रम चालू केला जून 2020 मध्ये. तर तेव्हा फक्त इंग्लिश आणि हिंदी 2च बॅचेस होते आणि फक्त 5च टीचर्स होते. पण आता जवळजवळ किती क्लासेस म्हणजे बॅक टू बॅक असे आहेत आणि कुठेही थांबण्याचं नाव घेत नाहीये. तर नामानिष्ठ प्रभूजींना आणि प्रेमा माताजींना, ज्यांनी सुद्धा या स्लाइड्स तयार करायला मदत केली आणि मला ट्रेन केलं, त्या दोघांनाही मी वंदन करते. त्याचप्रमाणे माझ्या को होस्ट कुमुद माताजी आणि इतर जण अनेक आहेत की जे तुमच्या समोर नाहीये, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. आता आपण चालू करूया. इथपर्यंत आपण आलो होतो की अर्जुनाने सांगितलं की मला शक्य नाहीये माझ्या मनाला कंट्रोल करायला किंवा नियंत्रित करायला शक्य नाहीये. तू हे जे काय सांगतोस, यम नियम आसन, असं बसायचं, प्रत्याहार वगैरे, ते काही शक्य नाहीये मला. पण कृष्ण काय सांगतोय की असं नाहीये, अभ्यासाने म्हणजे प्रॅक्टिसने आणि वैराग्याने मन तुझं तुला कंट्रोल करता येईल असं म्हणतोय. आता असं म्हटल्यानंतर अर्जुन थोडासा निराश झालेला आहे, कारण तो जे काय सांगतोय कृष्णाला, इनडायरेक्टली तो सांगतोय की मला हा योग करणं शक्य नाहीये. पण कृष्ण त्याला सांगतोय नाही, हे अशक्य नाहीये असं. मग आता आपण बघूया. मी तुम्हाला अनम्यूट करायचा चान्स देते. मग तुम्ही अनम्यूट करून मला सांगा की तुम्हाला काय वाटतं की मन काय आहे, तुमचा मित्र आहे की शत्रू आहे? कोण मला सांगेल? इतरांनी हात वर करा. पल्लवी माताजी हात वर करतायत, पण इतरांना काही बोलायचं नाहीये का? मनीषा माताजी. नमस्कार माताजी. मनाला जर चांगली संगत असेल किंवा चांगले संस्कार असतील तर मन हे मित्र आहे, आणि ते जर वाईटाच्या संगतीमध्ये किंवा इतरांच्या वागणुकीवर परिणाम करून घेतला तर ते शत्रू बनतं. बरोबर. लक्ष्मी माताजी. मनाची म्हणजे चांगली संगत, चांगले संग वागणूक असली तर चांगलं मन राहते, नाही तर शत्रू संग असले शत्रू राहते ना. बरं. आणि काय बोलायचंय कोणाला? पल्लवी माताजी. आपलं मन कधी कधी मित्र असतं, पण कधी कधी काही गोष्टींच्या बाबतीत म्हणजे आपल्याला वेगळं करायचं असतं, पण ते वेगळंच होत. त्याच्यामुळे कधी कधी शत्रू सारखं वाटतं मन आपलं. बरं. आणि कोणाला काय बोलायचंय? बरीच जण कोण बोलतंय आणि हात नाही आहेत ना कोणाच्याही वर. बरं. मन बरेच जण हे उत्तर देतात की मन आपलं शत्रू पण असतं आणि आपला मित्रही असतो. कुमुद माताजी, तुमचा हात वर आहे, तुम्हाला बोलायचंय? येस माताजी. बोला. मनाला जर आपण कंट्रोल केलं तर ते आपलं मित्र आहे, पण जर त्याला कंट्रोल नाही केलं तर तो आपला शत्रू. बरोबर. तर आता आपण इकडे बघूया की शास्त्रामध्ये काय लिहिलेलं आहे किंवा शास्त्रातून आपल्याला काय समजते की मन आपलं काय आहे, शत्रू आहे की मित्र आहे. आता असं होऊ शकत नाही की मन आपलं कधीतरी शत्रू आहे आणि कधीतरी मित्र आहे. आता तुम्ही मला सांगा की तुमचा समजा जर एक
खूप काय म्हणतात तसं, एखादा माणूस किंवा एखादी बाई तुम्हाला आवडत नाहीये बरं का, म्हणजे तुमची ती वर्स्ट एनिमी आहे, तर तीच थोड्या वेळाने किंवा तीच एका दिवसानी 2 तासांनी परत तुमची बेस्ट फ्रेंड होऊ शकेल का? आणि परत एका दिवसानी लगेच तुमची वर्स्ट एनिमी होऊ शकेल का? कुठलाही दुसरा ह्युमन बिईंग बघा, एखादी व्यक्ती बघा, की तुम्ही म्हणताय आज अमकी ही व्यक्ती माझी बेस्ट फ्रेंड आहे, उद्या तुम्ही म्हणाल माझी वर्स्ट एनिमी आहे, परत परवा म्हणाल माझी बेस्ट फ्रेंड आहे. तर असं झालंय का तुमच्या बरोबर, की एखादा बेस्ट फ्रेंड तुमचा वर्स्ट एनिमी झालाय, परत बेस्ट फ्रेंड झालाय, असं झालंय का? नाही, असं होऊ शकत नाही. असं होऊ शकत नाही माताजी. सरला माताजींना बोलायचंय का? अनम्यूट करा. हो, असं होऊ शकतं. होऊ शकतं का? हा, होऊ शकतं. म्हणजे जेव्हा कोणी- आपलं मन प्रसन्न असतं तेव्हा आपल्याला सगळं चांगलं दिसतं, आणि जेव्हा आपण आपलं मन चांगलं हे नसतं तेव्हा आपल्याला सगळं वाईट दिसायला लागतं. बरं, तर हे जास्त करून सगळेजण उत्तर देतात की मन आपलं दोन्ही असू शकतं, शत्रू आणि मित्र. पण ज्याप्रमाणे आपण एखादी व्यक्ती आता तुमची बेस्ट फ्रेंड आहे, उद्या तुमची वर्स्ट एनिमी आहे, परत बेस्ट फ्रेंड आहे, परत वर्स्ट एनिमी, असं होऊ शकत नाही. म्हणजे इन जनरल असं होऊ शकत नाही. मग आपण काय ओळखायचं की मन आपलं काय आहे, की जेव्हा मन तुम्हाला कृष्णाचं स्मरण करून देतं, तेव्हा मन हे तुमचं एकदम बेस्ट फ्रेंड असतं बरं का. जेव्हा मन तुम्हाला कृष्णाकडे घेऊन जातं तेव्हा मन हे हा तुमचा मित्र असतो. पण आता प्रेझेंटली आपल्या सर्वांचं मन आपला सर्वात मोठा शत्रू आहे. का सर्वात मोठा शत्रू आहे? कारण आपण कृष्णाला विसरतो. तुम्ही मला सांगा, तुम्ही एका दिवसात 24/7 तुम्हाला कृष्णाची आठवण राहते का? सांगा मला. मनीषा माताजी. सतत राहू शकत नाही. ज्या वेळेला आपण कुठल्या कामात किंवा कशामध्ये व्यस्त असेल तर तेव्हा होत नाही. पण जेव्हा रिकामा आहे तर तेव्हा जर आपण मनाला श्री कृष्णाकडे वळवलं तर कदाचित आपण आठवण काढू शकतो कृष्णाची. बरोबर. सरला माताजी अनम्यूट करा. हो, बरोबर. बोला. 24/7 आपण नाही, आपलं तसं नाही होऊ शकत. बरोबर. कुमुद माताजी बोला. येस माताजी. माझ्या मतानुसार माताजी, आपण जेव्हा दुःख असतं ना, फक्त आणि फक्त तेव्हाच आपण भगवंताला आठवण करतो. सुखामध्ये जनरली नाही आठवत. बरोबर. जनरली ती टेंडन्सी असते की आपण विसरतो. जे आपले अमुक बरोबर. दोष जे आहेत माताजी, त्याच्यामधनं हा पण एक दोष आहे की आपण सुखी असलो, खुश असलो, त्यावेळेस आपण भगवंतांना आठवण करत नाही. दुःखाच्या बरोबर आहे. वेळेसच आपण आठवण करतो. बरोबर मुद्दा आहे. पल्लवी माताजी. तुम्ही जसं बोलले 24 तास आपण आठवू शकतो का? दिवसभर तर पॉसिबल आहे ठरवलं तर, पण रात्री जेव्हा झोपतो आपण तेव्हा नाही शक्य. मेघा माताजी. हा, मन फार चंचल आहे मॅडम आपलं. आपण आपल्या मनावर कंट्रोल करायसाठी कृष्णाची खूप भक्ती करावी लागते, हे मान्यच आहे. पण तरी मन इतकं चंचल आहे की ते आपल्याला करू देत नाही कधी कधी, आणि त्यामुळे आपण स्थिर राहू शकत नाही मॅडम. आणि मग कधी कधी आपल्याला आनंदात असलं तर आपल्याला खूप आपलं म्हणजे आपण इतकं विसरून जातो, आणि दुःख झालं तर मग आपण कृष्णाला आठवण करतो, आणि त्यावेळेस मग मनाची हे होते. असं बरोबर आहे. सर्वांची उत्तरं बरोबर आहे. तर शास्त्रांनी काय सांगितलंय की म्हणजे तुम्ही एका
क्षणासाठी सुद्धा जरी तुम्हाला कृष्णाचा विसर पडला तर तुम्ही असं लक्षात घ्या की मन हे तुमचं शत्रू आहे. आणि प्रल्हाद महाराज यांनी 7वा स्कंद आहे त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की आपण शत्रू म्हणजे काय बघतो की कोणीतरी बाहेर एखाद्या व्यक्तीमध्ये किंवा एखाद्या परिस्थितीमध्ये आपण शत्रू जो आहे त्याला बघतो की तो बाहेर असतो. पण प्रल्हाद महाराज म्हणतात द ग्रेटेस्ट एनिमी इज माय ओन माइंड. म्हणजे आपला सर्वात मोठा शत्रू आहे तो आपल्या मनामध्ये असतो. आणि हेच आपल्याला दिसतं की जेव्हा मन आपला मित्र असतो तेव्हा आपण कृष्णाचा एक सारखा विचार करू शकतो. ज्याप्रमाणे भागवतम मध्ये 10वा स्कंद आहे तर त्या ज्या सगळ्या वृंदावनामधल्या गोप्या होत्या तर त्यांना अगदी तुम्ही असं म्हणा एक निमिष सुद्धा जात नव्हतं की त्यांना कृष्णाचा विसर पडायचा. एक सारखं ते कृष्णाबद्दल बोलायच्या, कृष्णाची त्यांना आठवण यायची. आणि त्यांनी असं ब्रह्मदेवाला जणू काही असा शाप दिला. म्हणजे की काय हे ब्रह्मदेवा, शाप म्हणण्यापेक्षा शिवी, की इतकं सुद्धा तुला जेव्हा तू माणसाला निर्माण केलं तेव्हा तू या पापण्या का केल्यास एवढं सुद्धा तुला समजत नाही का की त्या पापण्या झाकताना डोळ्याच्या एक निमिष आम्हाला कृष्ण दिसत नाही. म्हणजे इतक्या त्या कृष्णाच्या होत्या, इतका त्यांना कृष्ण हवा होता की एक निमिष सुद्धा त्यांना असं खूप वर्ष गेल्यासारखी वाटत होती. म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाला असं म्हटलं की काय ब्रह्मदेवा तू या पापण्या कशा काय केल्यास. म्हणजे त्या अशा होत्या. तर आपल्याला शास्त्रातून समजतं की मन हे हा आपला शत्रू आहे. कारण जरी क्षणभर आपण कृष्णाचा विचार करू शकलो नाही तर तो आपला शत्रू होतो. आता मन काय आहे आपल्याला भागवतम मध्ये सांगितलंय की मन हे भौतिक आहे बरं का. नंतर पुढे सुद्धा आता 7व्या अध्यायामध्ये येईल. आणि त्याचा स्पीड सुद्धा त्यांनी 3ऱ्या स्कंदामध्ये दिलेला आहे की माइंड रन्स फास्टर देन साऊंड. म्हणजे त्याचा स्पीड जवळजवळ 9 लाख मैल पर सेकंड इतका सांगितलेला आहे. म्हणजे जी कुठलीही मटेरियल किंवा भौतिक वस्तू जी असते ना तिचा बघा स्पीड कॅल्क्युलेट करता येतो. आणि आपली शास्त्र बघा कुठपर्यंत गेली आहे की त्यांनी मनाचा सुद्धा स्पीड शोधून काढलेला आहे आणि तो लिहिलेला आहे. तर इकडे आपल्याला लक्षात येतं की मन हे आपला शत्रू आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे. जो तसे करण्यात अयशस्वी ठरला त्याच्यासाठी मनच सर्वात मोठे शत्रू असेल. म्हणजे इकडे आपल्याला समजतं की मन आपलं कुठे जातंय. जर कृष्णाकडे जात असेल एकसारखं तर मन आपला मित्र आहे, नाही तर शत्रू आहे. हा याचा अर्थ आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे प्रश्न जो आरंभी आत्मसाक्षात्कारीच्या मार्गाचा श्रद्धेने स्वीकार करतो परंतु नंतर संसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही असा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते.
श्लोक 41. योगभ्रष्ट योगी पुण्यात्म्याच्या लोकांमध्ये अनेकानेक वर्षे सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाळी कुटुंबामध्ये जन्म घेतो. 6.42. किंवा योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतींद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जो निश्चितच शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. तर आता हा योग जो आहे अष्टांग योग, तो काय अर्जुनाला आवडला नाही, म्हणून तो काही प्रश्न विचारतो की ठीक आहे, तुम्हाला सांगितलास अष्टांग योग कर, पण अष्टांग योग काही सोपा नाहीये, तुम्हाला तो करेपर्यंत खूप वर्ष लागतील. पण असं जर झालं की मध्येच एखाद्या माणसाचं निधन झालं किंवा तो माणूस कुठल्या तरी त्याच्या भौतिक वासना, भौतिक इच्छा ज्या आहेत त्या परत त्याच्या हृदयात आल्या आणि त्याचं पतन झालं, त्यांनी अष्टांग योग सोडला, तर मग अशा योगीचं काय होतं, त्याला कोणती गती प्राप्त होते? तर मग कृष्ण सांगतो की असा जो योगी आहे त्यांनी जो काही योग केलेला आहे, जी काही साधना केली आहे ती मी जपून ठेवतो, आणि असा अष्टांग योगी जो आहे तो अनेक वर्ष स्वर्गामध्ये सुख आनंद यांचा उपभोग घेतो, आणि तसा उपभोग घेतल्यानंतर परत त्याचा जन्म एखाद्या गुणवान आणि श्रीमंत कुटुंबामध्ये जन्म होतो. मग श्रीमंत कुटुंबामध्ये का जन्म होतो? जिकडे त्यांनी अष्टांग योग सोडलेला आहे त्याच्या पुढची जी त्याला योग करायचा आहे, तो योग करण्यासाठी त्याच्याकडे त्याला चांगला परिवार मिळतो. तो श्रीमंत असल्यामुळे त्याला रोजचा फूड, क्लोथिंग, शेल्टर, त्याला रोजची नोकरी, रोजचा पैसा जो आहे ना त्याचा विचार करावा लागत नाही. ते सगळं फाउंडेशन असतं आणि ते फाउंडेशन इंटॅक्ट राहतं आणि तो योग करू शकतो, म्हणजे ती चिंता पैशाची त्याला नसते. म्हणून तो वैभवशाली किंवा श्रीमंत कुटुंबामध्ये जन्म घेतो. आणि जर एखादा योगी ऑलमोस्ट त्याचा ध्यान योग जवळजवळ संपलेला आहे पण काही कारणामुळे तो पूर्ण झालेला नाहीये, असा जो योगी आहे तो योगी मात्र एका वैष्णव कुटुंबामध्ये जन्म घेतो. इकडे जे त्यांनी सांगितलंय ना, तो जन्म घेतो अतींद्रिय लोकांच्या कुटुंबात. अतींद्रिय म्हणजे ज्यांची इंद्रिय कृष्णाकडे वळलेली आहे, विषयाकडे नाही. आणि म्हणजे लहानपणापासूनच घरामध्ये संकीर्तन चालू असतं, भागवतम वाचलं जातं, चैतन्य चरितामृताचं पठण होतं, भगवद्गीता श्लोकांचं पठण होतं, आणि अगदी लहान बाळ असतं, लहान बाळ हे सगळे श्लोक ऐकतं. म्हणजे हा जो जन्म आहे वैष्णव कुटुंबामध्ये, हा जन्म नक्कीच दुर्मिळ आहे. तर आपल्याला लक्षात येतं की अष्टांग योग जेव्हा आपण करतो किंवा आता पुढे पण 9व्या अध्यायामध्ये आहे की जे काय आपण करतो ते कृष्ण जपून ठेवतो. असं कधीच होत नाही की बाबा मी अष्टांग योग केला माझा तो पूर्ण झाला नाही, पुढच्या जन्मामध्ये परत पहिल्यापासून सुरू करा. जिकडे आपण थांबलोय तिथपासून आपली साधना पुढे सुरू होते, आणि ती सुरळीत होण्यासाठी कृष्ण आपल्याला गुणवान कुटुंबामध्ये, वैभवशाली श्रीमंत कुटुंबामध्ये जन्म देतो. आता अर्जुनाला हे सगळं ठीक वाटलं तरी पण त्याला अष्टांग योग आवडला नाही. मग तो विचार करतो की सर्व योग्यांमध्ये कृष्णा तुला कुठला योगी आवडतो, श्रेष्ठ योगी कोण आहे हे तू मला सांग.
आता ही जर तुम्ही शिडी बघितलीये योगाची, तर कशी आहे, सर्वात खाली कर्मयोग आहे, त्याच्यावर ज्ञान योग आहे, मग अष्टांग योग आणि मग भक्ती योग, ही लॅडर आहे. पण श्रील प्रभुपाद आपल्याला काय म्हणतात, तुम्ही डायरेक्टली भक्ती योग चालू करू शकता. म्हणजे ज्याप्रमाणे एक मोठी इमारत असेल त्याला शिड्या पण असतात, स्टेअरकेस पण असते, लिफ्टही असते. लिफ्ट घेतल्यावर आपण डायरेक्टली 1 मिनिटात एकदम वर पोहोचू शकतो. त्याचप्रमाणे भक्ती योग केला की आपण डायरेक्टली वर जातो कृष्णाकडे. आता हा जो कर्मयोग आहे, जेव्हा आपण कर्मयोग करतो तेव्हा आपल्याला एक टेस्ट डेव्हलप होते, एक कुठेतरी कनेक्शन, कुठेतरी बॉन्डिंग निर्माण होतं कृष्णाबद्दल थोडस प्रेम उत्पन्न होतं आणि फळापासून आपण पूर्ण डिटॅच्ड राहतो, म्हणजे ती आसक्ती राहत नाही. मग आपण पुस्तकं वाचतो आणि कृष्ण कोण आहे याबद्दल ज्ञान घेतो, त्याला म्हणतात ज्ञान योग. पण ज्ञान योग फक्त वाचून काही होत नाही, ज्ञानाचं ऍप्लिकेशन झालं पाहिजे. मग हा जो ज्ञान योग आहे, जेव्हा आपण तो अप्लाय करतो त्याचं रूपांतर अष्टांग योगामध्ये होतं. म्हणजे काय होतं की ज्ञान आता आपण वाचलेलं आहे की कृष्ण कुठे आहे. मी तुम्हाला सांगितलंय की कृष्णाला ओळखायच्या 3 पायऱ्या असतात किंवा 3 स्तर असतात, आणि जशी आपली भक्ती तशी आपली दृष्टी. म्हणजे तुम्ही खूप लांब असाल तर तुम्हाला कृष्णाचं जे तेज आहे, ज्याला ब्रह्म किंवा ब्रह्मन म्हणतात, हे दिसतं. जेव्हा तुम्ही कृष्णाच्या आणि जवळ जाता तेव्हा तुमच्या हृदयामध्ये स्थित असलेला परमात्मा तुम्हाला दिसतो, आणि जेव्हा तुम्ही आणखी जवळ जाता तेव्हा तुम्हाला कृष्णाचं श्याम सुंदर रूप, बासरी असलेलं, त्याच्या डोक्यावर मोराचं पीस असलेलं असं रूप दिसतं. तर अष्टांग योग, आता ज्ञान योग झालेला आहे, अष्टांग योग त्याला कृष्ण आवडतोय. मग त्यातलं ज्ञानाचं ऍप्लिकेशन काय आहे की तू एकटा जा राहिला एखाद्या निवांत जागेत, तिकडे आसन, प्राणायाम, यम नियम, हे सगळं ध्यान धारणा वगैरे हे सगळं करतो, हे ज्ञानाचं ऍप्लिकेशन झालं. आणि हे केल्यावर अष्टांग योगीना आपल्या हृदयामध्ये स्थित असलेला परमात्मा दिसतो. पण त्याच्याही पुढे स्थित असलेला परमात्मा दिसतो. पण आपल्याला सर्वांना, मानवांना आपल्याला प्रेम लागतं. हा, तर बघा, तुम्ही जर बघितलं तर सगळे जे फिल्म्स आहेत ना, किंवा जे काही एंटरटेनमेंट इंडस्ट्री म्हणून जी आहे, त्याच्यामध्ये ऑलवेज ते ना रिलेशनशिप्स दाखवतात. हजबंड वाईफ किंवा एखादा मुलगा, एखादी मुलगी, त्यांनी प्रेम केलंय, ते प्रेमभंग झालंय, कुठे सगळ्या याच्यामध्ये, किंवा एखादी सून आणि सासू सासरे, हे सगळ्या कुठल्याही सिरियल्स बघा ना, त्यांचा सगळ्यांचा जो प्लॉट आहे ना, तो रिलेशनशिप्स भोवती असा फिरत असतो. तर रिलेशनशिप्स का महत्वाच्या असतात? रिलेशनशिप्स मधून आपल्याला प्रेम मिळतं आणि प्रेमाची प्रत्येकाला आवश्यकता असते. मग आपल्याला प्रेम पाहिजे असतं, त्याच्यामुळे अष्टांग योग करून झाल्यानंतर सुद्धा आनंद मिळत नाही. आनंद हा फक्त प्रेमातून मिळतो. म्हणून खूप वर्ष अष्टांग योग झाल्यानंतर हे जे योगी आहेत ते भक्ती करतात, भक्तीने कृष्णाची सेवा करतात. आणि भक्तीने जेव्हा आपण कृष्णाची सेवा करतो तेव्हा त्याच्याबरोबर आपण एक नातेसंबंध, एक रिलेशनशिप स्थापन करतो. मग तो जो नातेसंबंध आहे तो 5 प्रकाराचा आहे. तर तो कोणता? पहिल्यांदा म्हणजे शांत रस. तर
त्यात ज्याप्रमाणे पृथ्वी किंवा नदी किंवा गाय जी कृष्णाला दूध देत होती, पृथ्वीवर कृष्ण चालत होता, यमुनेच्या नदीमध्ये तो त्याच्या मित्रांबरोबर खूप खेळला, म्हणजे जल क्रीडा केली. तर हा झाला शांत्य रस. त्याच्या वरचा म्हणजे दास्य रस, म्हणजे हनुमान आणि प्रभू रामचंद्र यांच्यामध्ये तुम्हाला दास स्वामी हे नातं दिसतं. तर याच्यामध्ये एक सर्व्हिस दिली जाते आणि जो दास असतो त्याला खूप आनंद होतो. त्याच्या पुढचा जो रस आहे तो साख्य रस, ज्याप्रमाणे अर्जुन आणि श्रीकृष्ण हे दोघही मित्र होते. त्याच्या वरचा रस झाला तो वात्सल्य रस. वात्सल्य रस म्हणजे नंद महाराज आणि यशोदा माता जे कृष्णाचे आई वडील होते, आणि त्याच्या सर्वात वरचा जो रस झाला त्याला म्हणतात माधुर्य रस किंवा कॉन्जुगल लव्ह. तर हा जो रस आहे हा टॉपमोस्ट आहे. पण आपल्या इकडे जो आहे ना ते इन्व्हर्टेड इमेज सारखं तुम्ही करा, तो एकदम खाली असतो. तर तो जो हे 5 रस आहे ज्यांनी आपण कृष्णाशी प्रेमाचा आदान प्रदान करू शकतो. आणि जेव्हा तुम्ही हा योग करता, भक्ती योग करता, तेव्हा तुम्हाला खूप आनंद मिळतो आणि तेव्हा तुमचं जे कनेक्शन आहे कृष्णाकडे ते पूर्ण होतं. पूर्ण तुम्ही जेव्हा ज्ञान योग करता तेव्हा तुम्हाला सत जो आहे, सत म्हणजे काय, शाश्वत किंवा एटर्नल, या रूपाची जाणीव होते. जेव्हा तुम्ही अष्टांग योग करता तेव्हा सत आणि चित, सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे पूर्ण ज्ञान तुम्हाला मिळतं, पण तरीही आनंद मिळत नाही. आणि जेव्हा तुम्ही भक्ती योग करता तेव्हा तुम्हाला सत, चित आणि आनंद या तिन्हीच आहे. सच्चिदानंद आपण म्हणतो ना की कृष्णाचं रूप काय आहे, सच्चिदानंद. याची पूर्ण तऱ्हेने तुम्हाला आनंद मिळतो, प्रेमाचा आदान प्रदान होतं. तर हा झाला भक्ती योग जो टॉपमोस्ट आहे. आता इकडे जर तुम्ही बघितलं असेल तर आपल्या भगवद्गीतेमध्ये प्रत्येक ठिकाणी भगवान उवाच असं लिहिलंय. तर भगवान असं का म्हटलंय, पण अर्जुनला तर त्यांनी अर्जुन म्हटलंय, अर्जुन उवाच. मग इकडे श्रीकृष्ण उवाच का नाही म्हटलंय, भगवान उवाच का म्हटलेलं आहे? कारण आता ज्याप्रमाणे मराठीत शब्द असतात ना, बलवान, धनवान, सौंदर्यवान, म्हणजे ज्याच्याकडे खूप धन आहे आपण म्हणतो खरोखरच धनवान आहे. तर भग या शब्दाचा अर्थ संस्कृत मध्ये म्हणजे प्रॉस्पेरिटी किंवा फॉर्च्यून. आता तुम्ही मला सांगा की एखादा माणूस खूप नशीबवान आहे, म्हणजे तुम्ही काय म्हणाल की त्याच्याकडे काय आहे की तो नशीबवान आहे? सांगा मला. मनीषा माताजी. हेल्थ वेल्थ सगळं असेल अशा लोकांना पण धनवान म्हणतात. सरला माताजी. पैसा आणि त्याची प्रकृती चांगली असली, तब्येत बरं, चांगली आणि असली. कोणाला काही सांगायचं आहे का? स्वप्नाली माताजी. बेसिकली त्याला त्याच्या इच्छेप्रमाणे सगळं मिळत जात असेल तर तो नशीब. बरं, आणि काय बोलायचं आहे कोणाला? बरं, त्याने केलेल्या कुठल्या, सांगू माताजी मी? सांगा ना. त्यांनी कुठल्याही केलेल्या कार्यामध्ये त्याला यश मिळत जाणे, बरोबर आहे, आपण म्हणतो नशीबवान आहे. बरोबर. तर आता ऐश्वर्य ही 6 असतात, षड ऐश्वर्य, आणि ती षड ऐश्वर्य ज्याच्याकडे असतात
त्याला भगवान म्हणतात. बरं, ती षड ऐश्वर्य कोणती? तर ती 6 ऐश्वर्य आहे. एक म्हणजे श्रीमंती, दुसरं म्हणजे सौंदर्य, तिसरं म्हणजे ज्ञान. आपण म्हणतो ना, अरे वा, या माणसाकडे केवढ्या डिग्र्या आहेत, केवढ्या शिकलेला आहे हा माणूस. तर ज्ञान, सौंदर्य, संपत्ती, ज्ञान. मग प्रसिद्धी. प्रसिद्धी ज्या माणसाकडे आहे त्या तो पण आपण म्हणतो, अरे वा, हा माणूस केवढा प्रसिद्ध आहे. मग 5वं म्हणजे बल, म्हणजे ज्याच्याकडे खूप पॉवर असते, खूप स्ट्रेंथ असते, बल. आणि 6वं म्हणजे संन्यास, म्हणजे आज माझ्याकडे हे सगळं आहे तर पण ते सगळं मी देऊ शकतो का कोणाला? आज समजा जर माझ्याकडे 2 कोटी रुपये आहेत, माझ्याकडे कोण माणूस आला आणि मला म्हणाला तुमचे सगळे पैसे तुम्ही मला द्या, मी देऊ शकीन का त्याला? नाही. म्हणजे हे जे 6 गोष्टी आहेत, सौंदर्य, श्रीमंती, सौंदर्य, श्रीमंती, बल, ज्ञान, ज्ञान, प्रसिद्धी आणि संन्यास, ही 6 ऐश्वर्य मानली जातात. आणि या 6 ऐश्वर्यांकडे आपण नेहमी आकर्षित होतो. मग आपलं लग्नाच्या वेळेला किंवा आपले मित्र, आपले मैत्रिणी, या 6 गोष्टींपैकी एक गोष्ट असते जी आपल्याला खूप आकर्षित करते त्या माणसाकडे. आणि ही जी षड ऐश्वर्य आहेत ती फक्त श्रीकृष्णाकडे आहेत, म्हणून श्रीकृष्णाला भगवान म्हटलं जातं. इतर कोणाकडेही ही 6ही ऐश्वर्य नाही. कृष्णाचं सौंदर्य बघा, त्याचं बल बघा. त्यांनी लहान असताना डाव्या हाताच्या करंगळीवर पूर्ण गोवर्धन पर्वत उचलला होता. त्याची प्रसिद्धी बघा, फक्त या ब्रह्मांडातच नाही तर अनेक एक ब्रह्मांड आहेत की जिकडे कृष्ण प्रसिद्ध आहे. संन्यास वृत्ती बघा, तुम्ही जर कृष्णाकडे काही मागितलं, त्याच्याकडे जे काय आहे तो सगळं देईल. तर ही जी 6 ऐश्वर्य असतात, आपण जास्तीत जास्त एखाद्या माणसामध्ये 3 नाहीतर जास्तीत जास्त 4 बघू शकतो. ऐश्वर्य 6 ऐश्वर्य ही फक्त कृष्णामध्ये असतात आणि म्हणून कृष्णाला भगवान असं म्हणतात. तर आता आपण हे बघूया की भक्ती योग म्हणजे काय आहे. आता अर्जुनाचा प्रश्न होता, त्याला ध्यान योग आवडलेला नाही. मग सर्वात तुला कुठला योगी आवडतो तो प्रश्न विचारतोय. कारण जर कृष्णाने सांगितलं की मला ध्यान अष्टांग योग करणाराच योगी खूप आवडतो, मग मात्र अर्जुनाची पंचाईत होणार आहे की मी काय अष्टांग योग करू शकणार नाही. म्हणून तो उत्सुक आहे की कृष्ण काय म्हणतोय. कुमुद माताजी, आहेत का? बरं, मी वाचते. आणि सर्व योगींमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत म्हणजे लव्हिंग डिवोशनल सर्व्हिस किंवा प्रेममय भक्ती, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. म्हणजे इकडे कृष्णाने डिक्लेअर केलंय, जो माझी भक्ती करतो तो टॉपमोस्ट योगी आहे, तो सर्वात श्रेष्ठ आहे. आणि तो
काय करतो, दिव्य प्रेममय सेवा करतो माझी. आता जे हा जो आहे ना श्लोक 6.47 आहे वाटतं, तर त्या श्लोकामध्ये शब्द वापरलाय भजंती. मी जरासं पुस्तकात बघते, मला योगीनाम अपि सर्वेषां मद्गतेनन्तरात्मना श्रद्धावान भजते यो मां स मे युक्ततमो मतः. हा शेवटचा श्लोक आहे, हा खूप महत्वाचा आहे. तर भजती, भज याचा अर्थ काय आहे? भज म्हणजे सेवा करणे, हे लक्षात ठेवा. आणि हा शब्द जो आहे भजंती किंवा भजती, हा शब्द कृष्णाच्या संबंधित वापरला जातो. इतर जेव्हा आपण इतर जे देवदेवता आहेत त्यांची जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा आपण म्हणतो आराधना, किंवा त्याला म्हणतात वर्शिप किंवा हे. पण संस्कृत मध्ये प्रत्येकाला वेगवेगळे शब्द आहेत बरं का. तर इकडे भजती याचा अर्थ म्हणजे सेवा, दिव्य प्रेममय सेवा हा अर्थ होतो. आणि तो अर्थ तुम्हाला जो आहे आता भक्तियोग चालू झाल्यावर तुम्हाला समजेल. याचा अर्थ खूप खोल आहे सेवा. आणि दिव्य प्रेममय सेवा म्हणजे काय आहे की आता समजा जर तुम्ही कृष्णाचे भक्त असाल, खूप चांगला जप करताय वगैरे, तरी देखील कृष्ण तुम्हाला काही देईल. तुम्हाला पैसा पाहिजे, संपत्ती घ्या. तुम्हाला चांगली प्रकृती पाहिजे, चांगली प्रकृती दे. पण ही दिव्य प्रेममय सेवा जी आहे ही खूप दुर्लभ आहे. आणि ही कृष्ण खूप विचार करतो हे देताना. कारण तो जेव्हा दिव्य प्रेममय सेवेचा आशीर्वाद देतो की तुला अशी सेवा मिळो, की तू माझा असा भक्त हो, तेव्हा कृष्ण त्या भक्ताचा होतो. म्हणजे इंग्लिशमध्ये बोलायचं झालं असेल तर म्हणजे इन लव्हिंग डिवोशनल सर्व्हिस कृष्णा कॅन बी परचेस्ड. म्हणजे तो त्या भक्ताच्या हातामध्ये जणू काय एक पपेट होतो की तू हे कर, कृष्ण लगेच करतो. मग ही अशी, तर उद्यापासून भक्ती योग चालू होईल, तर तेव्हा मी तुम्हाला हे सांगेन. आता वेगवेगळ्या युगांसाठी वेगवेगळ्या पद्धती आहेत. कुमुद माताजी आहात का तुम्ही? बरं, मी वाचते, मला वाटतं त्या कृते युद्धायतो विष्णुं त्रेतायां यजतो मखैः द्वापारे परिचर्यायां कलौ तद्धरी कीर्तनात्. हे भागवतात दिलेलं आहे, 12वा स्कंद 3रा अध्याय 52वा श्लोक. कृते धायतो विष्णू म्हणजे कृतयुग किंवा सतयुग. या युगामध्ये कृष्णाकडे जाण्यासाठी जो मार्ग होता तो म्हणजे ध्यान योग. आत्ताच आपण बघितला, त्याला आपण अष्टांग योगी म्हणू शकतो. मग त्रेता युगामध्ये काय होतं की मोठमोठे होम हवन या तऱ्हेने तुम्ही कृष्णाकडे जाऊ शकत होता. द्वापार युगामध्ये काय होतं की मंदिरामध्ये जाऊन मोठ्या प्रमाणावर पूजा दान धर्म करणं. तर द्वापार युगामध्ये विस्तृत मंदिर पूजा या मार्गाने तुम्ही कृष्णाकडे जाऊ शकत होता. आणि कलियुगामध्ये मात्र फक्त संकीर्तनद्वारे, फक्त नाम जपाद्वारे तुम्ही कृष्णाकडे जाऊ शकता. मग हे श्रीमद भागवतम मध्येच दिलंय का? नाही, इतर उपनिषदांमध्ये सुद्धा हेच सांगितलेलं आहे.
आता इकडे बघितलं सतयुग, इकडे सत्ययुग दिलंय. ऍक्च्युली जराशी मिस्टेक झाली आहे, सतयुग. इकडे भगवान विष्णूंचे ध्यान. आता हे जे ध्यान हा माणूस करतोय किंवा अष्टांग योग पूर्ण व्हायला 10,000, 20,000, 30,000 किंवा जास्त वर्ष लागायची. सतयुगामध्ये माणसाचं आयुष्य 1,00,000 वर्ष होतं. तर हे फिजिबल होतं, म्हणजे ते करू शकत होते. आणि त्यांचं शरीर, त्यांचं मन सुद्धा सबळ होतं. आता त्रेतायुगामध्ये होम, हवन किंवा फायर सॅक्रिफाईस हा मार्ग होता कृष्णाकडे, कृष्ण प्राप्ती करण्यासाठी. आता हा आपल्याला करता येत नाही का? कारण हे जे असं यज्ञ करण्यासाठी आपल्याला ब्राह्मण लागतात आणि कलियुगामध्ये एक सुद्धा ब्राह्मण नाहीये. हे मी तुम्हाला 18व्या अध्यायात सविस्तर सांगणार आहे. ब्राह्मण, त्या बरोबर यज्ञाला लागणारी आहुती आणि अनेक गोष्टी लागतात. आपल्याला साधी सत्यनारायण पूजा घरी करायची असेल तर तुम्ही मला सांगा किती दिवस तयारी करावी लागते. हे आणा, ते आणा. तर असे मोठे यज्ञ करायचे म्हणजे तुम्ही कल्पना करा. त्यासाठी आपल्याकडे वेळही नाही, तेवढे पैसे पण नाहीये आणि मुख्य म्हणजे ब्राह्मण नाहीये. आता द्वापार युगामध्ये मंदिरामध्ये विस्तृत पूजा, म्हणजे एकदम मोठ्या प्रमाणावर पूजा, दान धर्म करायचा, हा द्वापार युगातला यज्ञ होता कृष्ण प्राप्ती होण्यासाठी. तर आता आपल्याला शक्य नाहीये. आपण आता तुम्ही मला सांगा, जर तुम्ही मंदिरात गेला तर तुम्हाला किती वेळ असतो मंदिरामध्ये बसण्यासाठी? ऑन ॲन ॲव्हरेज मला सांगा. एखादा दिवस तुम्हाला सुट्टी असेल तर तुम्ही तासभर जाल आणि बसाल, पण एरवी तुम्हाला किती वेळ असतो मला सांगा बरं. हार्डली मॅक्सिमम 5 मिनिटं. 5 मिनिटं. आपण नमस्कार करतो आणि बसू आणि परत येऊ. रोजच्या रोज डेली बेसिसवर तुम्ही जात असाल तर इकडे कसं, इकडे नाही, तुम्हाला खूप वेळ घालवावा लागतो, पैसा खर्च करावा लागतो आणि हे दोन्हीही आपल्याला शक्य नाहीये. तर मग कलियुगात आता बघूया. कलियुगामध्ये परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप किंवा संकीर्तन हाच एक मार्ग आहे ज्याने तुम्ही कृष्णाची प्राप्ती करू शकता. आता ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं, भक्ती योग म्हणजे कसं, एक लिफ्ट घेण्यासारखी आहे. तुम्ही संकीर्तन केलं म्हणजे जणू काही तुम्ही लिफ्ट मध्ये बसलेला आहेत आणि तुम्ही कृष्णाकडे चाललेला आहे, की ती सगळ्यात फास्ट प्रोसेस असते. कुमुद माताजी. हरे कृष्ण माताजी. हा, कृष्णवर्णं कृष्ण कृष्णं सांगो शांगास्त्र पार्षदं यज्ञे संकीर्तनं प्रायेत यजन्ति हि सुमेधसः. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंताच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नाम जप करतात. जरी त्याचा रंग काळा असला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. त्याच्या सोबत त्याचे सहकारी, नोकर, शस्त्रे आणि गोपनीय साथीदार आहेत. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला काय समजतं, हे पण श्रीमद भागवतम मध्ये दिलंय की कलियुगामध्ये फक्त कृष्णाचे नामस्मरण हाच मार्ग आहे कृष्णाची प्राप्ती होण्यासाठी. बरं, आता मंत्र म्हणजे काय? मंत्रामध्ये 2 शब्द आहे, मन
आणि त्र म्हणजे डिलिव्हरी. आता ज्याप्रमाणे आपण बिग बास्केटला फोन करतो आणि ते डिलिव्हरी बॉईज येऊन सगळं आपल्याला सामान देतात ना, त्याचप्रमाणे आता आपल्याला कृष्णाकडे जायचंय. मग आपण आपल्याला कोण घेऊन जाणार? मन घेऊन जाणार. मन आपली डिलिव्हरी कृष्णाकडे करत. म्हणून आपण जेव्हा कृष्णाचं नाव घेतो, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, त्याला मंत्र म्हणतात. म्हणजे मन आपल्याला कृष्णाकडे घेऊन जातंय. मग आता जप, आता आपल्याला श्रील प्रभुपाद सांगणार आहे की जप कसा करायचा आपण. तर हा जप करायचा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. तर आता हे सगळे संदर्भ जे दिलेत हे शास्त्रात दिलेले आहेत. कुठेही श्रील प्रभुपादांनी आपल्या मनाचं काहीही सांगितलेलं नाही. शास्त्रात काय म्हटलेलं आहे आपण बघूया. नारायण संहिता, कुमुद माताजी. येस माताजी. ओके. कलियुगे युग धर्म नाम प्रचार, हे काय माताजी? कलियुगे युग धर्म नाम प्रचार, ताठी लागी पिता वर्ण चैतन्यावतार. नारायण संहिता. ओके. वाचा. युगात लोकांनी फक्त भगवंताच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे. कृष्णार्जुवेदातील काली संतारण उपनिषद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. इति सोसकम नमन काली कलमसा नाशनम नत परतरोपयः सर्ववेदेषु दृश्यते. हरे कृष्ण. जरा आवाज नाही आला तुमचा, मी हे वाचते. हा जो मंत्र आहे हरे कृष्ण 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 हरे हरे, हा इकडे काली दिलंय पण कली पाहिजे. कली संतर्ण उपनिषद. हा, कली संतर्ण उपनिषदात आलेला आहे. तिकडे काय म्हटलंय? इति षोडशकं नाम कली कल्मषनाशनम नात परतरोपाय सर्व वेदेषु दृश्यते. जर असं इकडे काय काय मिस्टेक झालेले आहेत. तर हा जो मंत्र आहे हा कली संतर्ण उपनिषदामध्ये आलेला आहे. येस. सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या जपापेक्षा या युगासाठी धर्माची पद्धत आणि अधिक उद्दात सापडले. हरे नाम हरे नाम केवलम. वाचते हे तुम्ही मराठीतलं वाचा. ते असेल हरेर नाम हरैर्नामैव केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव गतिर् अन्यथा. या भांडणाच्या आणि दांभिकतेच्या युगात मुक्तीचे एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप. दुसरा मार्ग नाही, दुसरा कोणताही मार्ग नाही. बघा, ओरडून सांगितलेलं आहे दुसरा मार्ग नाही, दुसरा कोणताही मार्ग नाहीये. हे अक्षरशः कळकळीने सांगितलंय की तुम्ही नाम घ्या, दुसरा मार्ग नाही. हे कुठे आलेलं आहे? चैतन्य चरितामृत आदि लीला 17.21. कुमुद माताजी.
हा माताजी बोला. वाचता संस्कृत मधलं हे बरोबर आहे आता. संस्कृत मध्ये माताजी मला हे नाही बोलता येणार, तुम्ही म्हणू शकाल? बरं मी वाचू का? येस, हे मी वाचलंच नाही कधी. कलेर्दोषनिधे राजन् नास्ति एको महान् गुणः कीर्तनात् एव कृष्णस्य मुक्त संग परं व्रजेत. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा आहे की हरिकृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतींद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. हरे कृष्ण. अतींद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. शेवटचं ऐकू नाही आलं. हे कुठे आलंय? परत श्रीमद भागवतम मध्ये 12 स्कंद 12वा स्कंद 3रा अध्याय 51वा श्लोक. हा, आता हा श्लोक कुठे आलेला आहे भगवद्गीतेमध्ये? हे कुठे सांगितलंय? 10वा अध्यायात 25वा श्लोक की मी सर्व यज्ञांमध्ये मी जपयज्ञ आहे असं कृष्णाने सांगितलंय. जेव्हा आपण 10वा अध्याय येईल ना तेव्हा आपण बघू. हे वाचता का? नाम नामकारी बहुधा? हो वाचते. नाम नामकारी बहुधा निज सर्व शक्ति तत्रार्पिता नियमिता स्मरणेन कालः एतार्षदर्शी तव कृपा भगवन् ममापि दुर्दैवम् इदं ज्ञानम् इह न. हे परमपुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणून तुझी अनेक नावे आहेत, जसे की कृष्ण आणि गोविंदा. तू त्या नामामध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवले आहेस आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर आणि जलद नियम नाहीत. हे कृष्ण. हे कुठे सांगितलेलं आहे? हे वाचा. श्री चैतन्य चरितामृत अंत्यलीला अध्याय 20 श्लोक क्रमांक 16. आता आपण महामंत्राचा जप कसा करायचा, डूज आणि डोंट्स हे आपल्याला सांगितलंय. नेहमी जप सुरू करण्यापूर्वी पंचतत्व मंत्राचा जप करा. पंचतत्व मंत्र म्हणजे काय? जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. तर हा पंचतत्व मंत्र आहे की आपण पहिल्यांदा चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू यांचे आशीर्वाद घेतो. त्यांच्या बरोबर श्रीवास गदाधर यांना सुद्धा प्रणाम करतो आणि मगच आपण पंचतत्व मंत्र म्हटल्यानंतर हरिनाम आपण चालू करतो. तर हा जो पंचतत्व मंत्र आहे मी तुम्हाला आज आपल्या ग्रुपवर पाठवते. हा तो मंत्र आहे. श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद, हे नित्यानंद प्रभू आहे. श्री अद्वैत गदाधर, हे गदाधर आहेत, हे अद्वैत प्रभूजी आहेत आणि हे श्रीवास आहेत. तर असे हे जे पंचतत्व आहेत यांना पहिल्यांदा आपण यांचे आशीर्वाद घेऊ, मग आपण मंत्र जप चालू करतो. मग मंत्र आपण कसा म्हणायचा? तोंडानी म्हणायचा, कानानी ऐकायचा.
मनातल्या मनात म्हणायचा नाही, खूप मोठ्याने नाही, पण तुम्हाला स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्याने मात्र तो म्हणायचा. प्रत्येक शब्दाचा स्पष्ट उच्चार झाला पाहिजे. म्हणजे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असं जोड, हरे कृष्ण कृष्ण असं नाही झालं पाहिजे. प्रत्येक कृष्ण राम हरे हरे हे प्रत्येक शब्द स्पष्ट ऐकू आले पाहिजे. जरी तुम्ही फास्ट म्हटलं तर इतकं फास्ट म्हटलं नाही पाहिजे की ते शब्द आहेत ना ते एकमेकात मर्ज होतात, असं नाही झालं पाहिजे. मग जप कसा म्हटला पाहिजे? आदरपूर्वक, भक्तिभावाने, एकाग्र चित्ताने. मग जप कुठे म्हणायचा, काय नियम आहे? तर असं नाही, कोणत्याही स्थळी तुम्ही बसून जप करू शकता. तुम्ही चालताना किंवा सुद्धा जप करू शकता. कोणत्याही दिशेकडे तोंड करून जप करू शकता. बरं, कोणत्याही वेळी जप करू शकता. पण आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की पहाटेची वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त, साधारण 4 ते 6 ही वेळ अधिक श्रेयस्कर आहे. जप स्नानापूर्वी किंवा स्नानानंतर आपण जप केला तरीही चालतो, पण शक्यतो जेव्हा आपण स्नान वगैरे करून बसतो मग तेव्हा आपल्याला स्वतःला फ्रेश वाटतं आणि आपल्याला झोप वगैरे येत नाही. जप करताना नेहमी आपण जप माळेवर जप करावा आणि किती माळा झालेल्या या संख्येचं नोंद आपण ठेवलं पाहिजे. मग जप माळ जी असते त्या माळेमध्ये 108 मणी असतात आणि शक्यतो तुळशीच्या माळेवर जप करावा. आता काय करायचं नाही आपण, तर महामंत्राच्या काहीच शब्दांचा जप करायचा. म्हणजे आपण जप करताना काही जण कसा जप करतात, आता ही माळ आहे तर ते काय करतात जप करताना, हरे कृष्ण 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 हरे हरे, मग हरे राम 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 हरे हरे असं नाही. एक मणी जो आहे त्याच्यावर पूर्ण मंत्र म्हणायचा. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता हा जो मणी असतो ना इकडचा मधला, त्याला कृष्णमणी किंवा मेरुमणी म्हणतात. आणि आपण ही जपमाळ कशी धरली नंतर सुद्धा मी क्लास संपल्यानंतर दाखवी. हे जे बोट आहे ना याला तर्जनी म्हणतात. तर्जनी कधीही आपण जी आपले जे बीड्स आहेत, जे मणी आहेत, त्यांना हात तर्जनीने कधीच लावायचा नाही. या मधल्या मधलं बोट आहे त्याच्यावर माळ ठेवायची आणि हे मणी आपल्या जवळ ओढायचे. आलं तुमच्या लक्षात? मी हे नंतर तुम्हाला परत दाखवीन ना. तर असा जप करायचा आहे. तर्जनीने जपमाळेला हात लावायचा नाही. असं नाही की आपण पुस्तक वाचतोय, मोबाईल फोनवर बोलतोय, टीव्ही बघतोय आणि जप करतोय, हे चुकीचं आहे. मग जप करण्याचे फायदे, मग आपल्याला पहिल्यांदा जप केल्यापासून काय मिळतं? कर्मफलांपासून मुक्ती मिळते. म्हणजे आपण पाप केलेलं असतं आणि त्या परिणामांपासून आपण मुक्त होतो. मग आपल्याला आपल्या ज्या वाईट सवयी असतात, व्यसना असतात, त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. मग स्ट्रेस जो असतो त्याच्यापासून आपल्याला रिलीफ मिळतो, मनाची शांती मिळते.
खरा आनंद आपल्याला मिळतो, आत्मज्ञान. आता आपण बघूया लोक काय म्हणतायत याच्याबद्दल. कुमुद माताजी येस माताजी. वाचा. ही खरोखरच एक मिनिट. ही खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे. जॉर्ज हॅरिसन. जॉर्ज हॅरिसन जो बीटल्सचा मुख्य होता. वाचा. येस. महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सर्व काही मला अनुकूल असे घडायला लागले. जीन क्लॉड हेलीचे सर्वात तरुण दिग्दर्शक 3M फ्रान्स 29 years. Yes. Yes. हरे कृष्ण महामंत्र जपामुळे मी आयुष्यातील चढ उतार सहजपणे आत्मविश्वासाने व मनशांतीने पार करू शकलो. अल्बर्ट ब्रश, फोर्ड मोटर्सचे मालक. हे अल्बर्ट फोर्ड आहेत आणि ही त्यांची बायको आहे, ही इंडियन आहे. हे श्रील प्रभुपादांचे भक्त होते. अल्बर्ट म्हणजे फोर्ड मोटर्सचे ओनर. त्यांच्याकडे बघितलं, त्यांच्या लिव्हिंग रूम मध्ये आपल्याला श्रील प्रभुपादांचा मोठा फोटो दिसतोय. तर हे सुद्धा कितीतरी मोठमोठी माणसं ही श्रील प्रभुपादांची भक्त आहेत. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी बऱ्याच वर्षापासून हरे कृष्णाचा जप करत आहे आणि मला यापेक्षा आनंददायक काहीही मिळाले नाही. ND देसाई, अग्रगण्य भारतीय उद्योगपती, अपार लिमिटेड. ओके. हरे कृष्णाचा जप केल्याने मला माझ्या आयुष्यातील सर्व चढ उतारांचा मोठ्या आत्मविश्वासाने आणि मनशांतीसह सामना करण्यास मदत झाली आहे. ऋषिकेश मफतलाल, CEO मफतलाल फॅब्रिक्सचे. जप केल्याने मला वाईट सवयी सोडण्यास मदत झाली. त्यामुळे माझी गोष्टींकडे पाहण्याची दृष्टी बदलली. अँड शॉफर्स डच मॉडेल. ही एक युरोपियन मॉडेल होती. ही बघा कशी दिसते ना, भयंकर दिसते. आणि जेव्हा तिने जप करायला सुरुवात केली आणि संकीर्तनात भाग घ्यायला लागली, तर कितीही छान दिसते बघा. ही पण आणि एक मॉडेल. हरे कृष्णाचा नामजप सुरू केल्याने मला प्रचंड आनंद होतो. VK ओव्हरटन, अग्रगण्य युरोपियन मॉडेल. हरे कृष्ण भक्तासोबत सहवास सुरू केल्यावर आणि महामंत्रचा जप केल्यावर मला जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अधिक उजळ झाला आहे. ब्रूस क्लिनबर्ग, सैन्य अधिकारी. ओके, पुढचा. महामंत्रामुळे तणाव, नैराश्य आणि अज्ञानाची पद्धत लक्षणीयरित्या कमी होते आणि चांगुलपणाची पद्धत लक्षणीयरित्या वाढते. डेव्हिड वुल्फ, फ्लोरिडा स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये मास्टर ऑफ सोशल सर्व्हिस प्रोग्राम, हरे कृष्ण महामंत्राच्या जपाच्या परिणामाचा अभ्यास करणारे संशोधक. यांनी महामंत्राचा काय परिणाम होतो ह्या त्यांनी आपल्या तब्येतीवर किंवा इतर आपल्या ब्रेन सेल्सवर याच्यावर यांनी रिसर्च केलेला आहे. जेव्हा मी चिंताग्रस्त असतो तेव्हा मला जप करणे खूप शांत वाटते. मी छोट्या छोट्या गोष्टीत डळमळत नाही. सौ सेली रेले व्यापारी. हरे कृष्णाचा जप केल्याने आणि कृष्ण भावनेवरील
अधिकृत पुस्तके वाचल्याने मला खूप शांती मिळाली आहे. रमेश लाला, टोरंटो हेल्थ स्पा मालक. तुम्ही तर आपण पण नामजप करून आनंदी राहू शकतो. तर आता आपण काय बघितलं 6वा अध्याय की अष्टांग योग. अष्टांग योग म्हणजे काय आपण पूर्ण डिटेलमध्ये बघितला. अष्टांग योग अभ्यासाचे टप्पे. मनाला संयमित करणे हे शक्य आहे. कृष्णाने सांगितलं अभ्यासेनं वैराग्येनं. अयशस्वी अष्टांग योगी जे असतात त्यांचं काय होतं, सुचिनाम श्रीमताम गेहे, म्हणजे त्यांना चांगल्या श्रीमंत वैभवशाली कुटुंबात जन्म मिळतो किंवा एखाद्या वैष्णव कुटुंबामध्ये जन्म मिळतो. आणि मग अर्जुनाचा प्रश्न होता की सर्वात श्रेष्ठ योगी कोणता. मग कृष्णाने सांगितलं की जो भक्ती योग करतो असा योगी सर्वश्रेष्ठ आहे. तर आता आपला झालेला आहे. रती मंजिरी माताजी, विल यू रिसाइट गीता महात्म्य? हरे कृष्ण माताजी. Yes, Mataji. I will spotlight on you. It's okay, Mataji. It's fine. No, you speak now. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Bhagavate Vasudevaya. Gita Mahatmya by Adi Shankaracharya. Gita Shastramidam Punyam Yapatet Prayata Puman Vishnu Padam Vapnoti Bhayashokadi Varchitaha. Gita Dhyayana Shilasya Pranayama Parasya Cha नैव शांतिः पापानि पूर्वजन्म कृतानि च मलिनीमोचनं पुंसां जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्बसी स्नानं संसारमलनाशनं गीता सुगीतकर्तव्य किम् अन्ये शास्त्रविस्तरेः या स्वयं पद्मानभस्य मुखापद्माद् विनिश्रिता भारतामृत सर्वस्वं विष्णोर्वक्त्रात् विनिश्रितं गीता गंगोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः पार्थो वत्सः सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत् एकं शास्त्रं देवकी पुत्र गीतम् एको देवो देवकी पुत्र एव एको मंत्रस्तस्य नामानि यानि कर्मापि एकं तस्य देवस्य सेवा. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. थैंक यू माताजी. हरे कृष्ण. Hare Krishna. Thank you for coming, waiting and reciting so nicely. Thank you so much. Thank you so much Mataji. Hare Krishna. हरे कृष्णा. बरं, आता सर्वांना मी एकदा परत दाखवते जप कसा करायचा. म्हणजे मग तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला विचारू शकता. हे बघा, ही जपमाळ झाली आणि तुम्ही जपमाळ अशी कुठेही ठेवायची नाही, इकडे तिकडे. एक तुम्ही अशी बॅग आणू शकता जपमाळ ठेवायला. आपण अशी नाही, ही खूप मौल्यवान गोष्ट आहे. आपण याच्यावर कृष्णाचं नाम घेतो, तर ही नेहमी एका चांगल्या स्वच्छ अशा ठिकाणी ठेवायची. असं नाही कुठे पलंगावर पडलीये, ड्रॉवर मध्ये ठेवलेली, असं नाही. हे बोट जे आहे ना, याला तर्जनी म्हणतात. तर्जनी कधीही वापरायची नाही. म्हणजे तुम्ही बॅग मध्ये, तुमच्या बीड बॅग मध्ये जर जपमाळ ठेवली तर एक इकडे असं हे आहे, भोक असतं की ज्याच्यातून तुमची तर्जनी बाहेर येईल. तर तर्जनी ही नेहमी अशी बाहेर ठेवायची. आणि मग आतमध्ये जेव्हा तुम्ही जप करायला घ्या तेव्हा एक तुमच्या मधल्या बोटावर माळ ठेवायची आणि अंगठ्यानी मणी तुमच्या जवळ ओढायचे, असे
समजलं? असं उलट नाही, म्हणजे दुसऱ्या बाजूला नाही ओढायचे असे. मणी हे आपल्या बाजूला ओढायचे. आता मंत्र कसा म्हणायचा? एक मणी जो आहे त्याच्यात हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. पण जप करण्या अगोदर जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्तवृंद, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. असं करत करत आता तुम्ही शेवटी आलाय. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता तुम्ही माळ फिरवायची. ती कशी फिरवायची? तुम्ही क्लॉकवाईज म्हणजे अशी फिरवायची आणि शेवटचा मणी हा पहिला झाला पाहिजे. आता लक्षात आलं तुम्हाला? पहिला झाल्यानंतर परत जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्तवृंद. मग हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. असे मणी स्वतः जवळ ओढायचे. आता परत पूर्ण तुमचा जप झाला, एक माळ झाली की परत ही माळ अशी फिरवायची, म्हणजे शेवटचा मणी हा पहिला मणी होतो. आणि परत जप चालू करायचा. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. परत जप चालू करण्या अगोदर जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्तवृंद, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. परत असं करायचं. परत हे संपली. परत शेवटचा मणी हा पहिला मणी स्वतःकडे ओढायचे. परत जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्तवृंद, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? आणि समजलं का नीट जप कसा करायचा ते? खूप छान समजलं मॅडम. हो, समजलं माताजी. खूप छान समजलं ना? आणि ते षड म्हणतो ते सांगितलं ते मला माहिती नव्हतं. कुठलं? ते आता तुम्ही सांगितलं ना पंचतत्व ते मला माहिती नव्हतं. मी चालेल, मी नुसतं तो मंत्र जो आहे तो ग्रुपवर पोस्ट करते. हा, खूप छान बरं, समजलं. आजच्या अध्यायावर 6वा अध्याय आपला आता पूर्ण झाला. तुम्हाला काही प्रश्न आहेत? मंगला माताजी. अनम्यूट करता येत आहे ना? अनम्यूट करा आणि बोला. बरं, पल्लवी माताजी. तुम्ही 5 रस सांगितले, पहिला कोणता सांगितला? परत एकदा सांगा. शांत्य रस. शांत्य रस म्हणजे जिकडे आपण कृष्णाची सेवा करतो, म्हणजे त्याला इंग्लिश मध्ये न्यूट्रल म्हणतात बरं का. म्हणजे ज्याप्रमाणे पृथ्वीवर कृष्ण चालतो, किंवा एखादी नदी ज्याच्यामध्ये तो जलक्रीडा करतो, किंवा गाय जी त्याला दूध देते, हे सगळे या सर्वांचा रस म्हणजे शांत्य रस. मग त्याच्या पुढचा दास्य रस, हनुमान आणि प्रभू रामचंद्र. मग साख्य रस म्हणजे अर्जुन आणि श्रीकृष्ण. त्याच्यावर वात्सल्य रस म्हणजे नंद महाराज, यशोदा माता. आणि 5वा रस म्हणजे माधुर्य रस,
म्हणजे आपल्या सगळ्या ज्या गोपी होत्या ते त्या माधुर्य रसामध्ये होत्या. ओके. माताजी, म्हणजे आपण जेव्हा भक्ती करतो किंवा आपण जेव्हा कृष्णाला कोणताही प्रसाद अर्पण करतो किंवा जे काही कृष्णाशी रिलेटेड करतो, याच्या 5 रसांपैकी आपण कोणते तरी एका भक्तीने किंवा एका रसाने आपण त्याच्यावरती प्रेम करायचं किंवा श्रद्धा करायची, सेवा करायची, असं आहे का? नाही नाही, हे ऍक्च्युली आता आपण जे काय करतोय ना ती साधना भक्ती करतोय. आपण अजून कुठल्याही रसाला आपण पोचू शकलो नाहीये. ते आपल्याला नंतर तो रस प्रदान होतो. आलं का तुमच्या लक्षामध्ये? आता तर आपण नुसती जप करायला सुरुवात केलीये. तुम्ही जप करता, मग तुमची दीक्षा झाली पाहिजे. दीक्षा झाल्यानंतर तुम्ही अनेक ऍक्टिव्हिटी करता. तर म्हणजे आता उदाहरण द्यायचं तर अर्च विग्रह जे आहेत राधा कृष्ण त्यांची पूजा करणं किंवा त्यांच्यासाठी आरती करणं वगैरे, मग हळूहळू ते संबंध एस्टॅब्लिश होतात. आलं तुमच्या लक्षामध्ये? आता आपण साधना भक्ती करतोय. आता उद्या भक्ती योग आहे, तर मी तुम्हाला सांगणार आहे की कुठले नियम आपल्याला श्रील प्रभुपादांनी पाळायला सांगितले, तेवढंच आपण करतोय. मग ते पुढे आपल्याला ती सेवा मिळते. आलं तुमच्या लक्षात? हो माताजी. माताजी, मला सांगायचं होतं काही. काय? मी आज घरी नसल्यामुळे मला ऐकायला मिळाला नाही आजचा अध्याय. रेकॉर्डिंग पाठवसाल का प्लीज? त्याची रेकॉर्डिंग मिळेल तुम्हाला. आणि माताजी, रेकॉर्डिंग स्टॉप कराल? हो हो, मी विसरले. थँक्यू. काही हरकत नाही.